आज आपण बनवूया तिखा घुगरा, म्हणजेच मराठीमध्ये तिखट करंज्या। एका बाउलमध्ये आपण 200 ग्रॅम मैदा घेऊन त्यात अंदाजानुसार मीठ आणि 2 ते 3 चमच तेल टाकून मिक्स करणार आहोत। हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून तेल हे सर्व पिठामध्ये मिक्स होईल। यात आपण थोडा थोडा पाणी टाकून हे चांगले मळून घेऊया आणि हे पीठ आपण एकदम कणिक मळतो ना, तसेच मळून घ्यायचे आहे। पीठ जास्त नरम होणार नाही, त्याप्रमाणेच आपण पाणी टाकून मळून घ्यायचे आहे। अशाच प्रकारे आपले पीठ मळून झालेले आहे आणि हे पीठ आता आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया। लगेच एका दुसऱ्या बाउलमध्ये 3 ते 4 उकडलेली बटाटी स्मॅश करायची आहेत, हाताने केली तरी चालतील। हे करून झाल्यावर त्यात चवीनुसार मीठ, 1 चमच गरम मसाला, अर्धा चमच हळद, 1 चमच लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे। हे मिश्रण आपण हातानेच मिक्स करून घेऊया। आता आपण त्यात स्वच्छ धुवून घेतलेले मक्याचे दाणे टाकून मिक्स करून घेऊया। तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हिरवे वाटाणे सुद्धा टाकू शकता। आता हा गोळा मस्तपैकी सॉफ्ट झालेला आहे, ह्याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करूया। तुम्ही पाहू शकता, प्रत्येक गोळी आपण हातावरच मळून घ्यायची आहे। आणि ती लगेच लाटून घेणार आहोत। ही गोळी थोडी आपण लांबट अशी लाटायची आहे। तुमची गोळी पाटाला चिटकत असेल तर तुम्ही थोडे पीठ लावू शकता। लांबट बनवण्याचे कारण काय, तर आपल्याला त्यामध्ये सारण भरायचे आहे। छान लांबट अशी पोळी तयार आहे। आता आपण चमच्याच्या साहाय्याने यावर बटाट्याचे सारण टाकूया। हे सारण भरल्यावर पोळी आपण वाळून घेणार आहोत आणि दाखवल्याप्रमाणे आपण प्रेस करणार आहोत। आता ती साइडने मोकळी न सोडता आपण दाखवल्याप्रमाणे डिझाइन करणार आहोत। ज्याप्रमाणे मंडळी आपण करंजीला डिझाइन बनवतो फोल्डिंगची, त्याप्रमाणेच बनवायची आहे। अशाच प्रकारे 2 ते 3 आपण बनवून घेऊया। तेल चांगले गरम झाल्यावर आपण एक एक करून तळून घेणार आहोत। दोन्ही बाजूने खरपूस अशा तळून घ्यायचे आहेत। थोडेसे लालसर झाल्यावर आपण काढून घेऊया।
आणि गरम असतानाच त्या चमच्याच्या साहाय्याने आपण फोडायचे आहेत. यावर आपण खजूर आणि गूळ यांची चटणी टाकणार आहोत. मग त्यावर कोथिंबीर आणि मिरची यांची हिरवी चटणी टाकणार आहोत. ही चटणी आपण आपल्या चवीनुसार तिखट बनवायची आहे. त्यावर बारीक शेव आणि कोथिंबीर पण टाकूया. चटपटी अशा चवीसाठी लिंबू पिळणार आहोत आणि काळे मीठ टाकून सर्व करूया. मंडळी, कशा वाटल्या आपल्या तिखट करंज्या म्हणजेच तिखा घुगरा? पाणीपुरी चाट तर आपण नेहमीच खातो. तुम्ही नक्की करून पहा तिखा घुगरा. हा नक्की सगळ्यांना आवडणार. मंडळी, आजच्या नवरात्रीच्या 3ऱ्या दिवसाला घेऊन येत आहे मी तुमच्यासाठी 4था प्रश्न. मंडळी, प्रश्न नीट ऐका, हिंदी मध्ये आहे. इसमें डलती है ढेर सारी सब्जियां. इसमें डलती है ढेर सारी सब्जियां, दिखने में तो दिखता है केक और खाने में होता है हेल्दी. बताओ क्या? मंडळी, लवकरात लवकर रेसिपी गेस करा, म्हणजे ठरल्याप्रमाणे उद्या भेटू. ऑल द बेस्ट. बाय बाय. अशाच नवनवीन रेसिपींसाठी खवई तडकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.